पण त्याच्या आधी रील बघा कशी बघते, मी काय करते. एकदम आरामात खुर्चीवर बसून बघते. नमस्ते, मी नमकीन पारी बनवते. म्हणजे असा एक पदार्थ आहे की आपण समजा टीव्ही बघायला बसलो किंवा आपल्याकडे 4 पाहुणे आले, लहान मुलं असतील तर त्याच्या पुढ्यात आपल्या डिशमध्ये असे 4-5 दिले थोडेफार खायला टाइमपास म्हणून. तर अशी एक डिश आहे की आपण पण अशी खाऊ शकतो टाइमपास म्हणून. समजा टीव्ही बघताना आपण डिशमध्ये प्लेटमध्ये घ्यायची आणि खायची. अशा प्रकारे मी एक आज डिश बनवते. त्याचं साहित्य दाखवते. हे 300 ग्राम मैदा घेतलाय, हे अर्धा चमचा जिरा घेतलाय, अर्धा चमचा ओवा घेतलाय, हे किंचित आहे ना बेकिंग सोडा आहे. हे 3 चमचे मी तेल घेतलाय आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे पाणी आहे आणि तळण्यासाठी तेल घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडंसं आपल्याला लाटायला म्हणजे याच्या पोळ्या लाटायच्या आहे, त्याच्यासाठी हे लाटण्यासाठी पीठ ठेवलंय. हे सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. आता चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हे तेल ओतते. 3 चमचा तेल घेतलंय. आपण तेल टाकलं ना की असं चांगलं मळून घ्यायचं. आता मी असं थोडं पीठ घेतलंय. आपण तुम्ही जास्त पण घेऊ शकता, जास्त करू शकता. डबल घ्यायचं सामान आणि जास्त करायचं. मी 300 ग्रॅम घेतलाय, तुम्ही अर्धा किलो पण घेऊ शकता. 3 चमचा तेल घेतलं तर 4-5 चमचा तेल घ्यायचं आणि जिरं ओवा थोडा थोडा वाढवायचा. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आहे ना याचा चपातीसारखा गोळा करायचा आहे, चपातीच्या पिठासारखा. मस्त छान गोळा झालाय. हे आता 10 मिनिटासाठी आहे ना मी झाकून ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आता बघूया आपण पीठ आपला किती मस्त झालाय. काय एकदम छान झालाय, एकदम मिळून पण आलाय बघा, एकदम भटुऱ्याच्या पिठासारखा एकदम छान झालाय. पीठ 10-15 मिनिटं ठेवायचं कशासाठी, कारण तो एकत्रपणा येतो त्याच्यामध्ये. म्हणजे एखाद्या माणसाची कशी मैत्री जुळते तशी त्या पिठामध्ये आपण आता अनेक पदार्थ मिक्स केले आहेत. तेल, जिरं, ओवा हे सगळं मिळून येतो. आता याचे मी गोळे करते छोटे छोटे. चार गोळे केले. आता थोडंसं आहे ना याला पीठ लावायचं म्हणजे पोलपाटाला चिपकत नाही. ही अशी पोळी लाटली आहे. आता याचे आहे ना आपल्याला बारीक बारीक नमकीन पाडायचे आहेत. म्हणजे आपण शंकरपाळ्या कसे करतो ते बारीक बारीक तुकडे करतो ना, तसे बारीक बारीक नाही करायचे आहेत, लांब लांब करायचे आहेत. आता याचे आहे ना असे छोटे छोटे नाही तुकडे करायचे, याचे 2-2 भाग असे 2-2, 3-3 करायचे. जशी पट्टी असेल ना छोटी तर असे त्याचे 2 करायचे तुकडे. एक गोळा ठेवलाय पप्पूला लाटायला. बघूया पप्पूला येतो काय लाटायला. पण त्याच्या आधी रील बघा कशी बघते, मी काय करते. एकदम आरामात खुर्चीवर बसून बघते. रील काय बघते तू? पिठामध्ये
पिठामध्ये लाव पिठात. एक म्हण आहे, बायको गेली माहेरी काम करी पितांबरी. तरी माझ्या बापूला काही फरक नाही पडत. कोणी करून दिलं नाही दिलं तरी तू असा करून खाऊ शकतो. आई उलटी फिरून मस्त बोलाले. आता जिकडे झाड असेल ना तिकडे लाटायचं. इथून यामधून जेव्हा मस्त लाटले बघू. मग तू चपात्या पण करू शकतो. अशा चपात्या पण अशाच करायच्या असतात. बाजाचा मस्त टाका उचलून कशी झाली. एकदम मस्त लाटले. आता त्याचे बारीक बारीक स्लाइस काप, एकदम बारीक. ताई बघेल तेव्हा बोलेल, वा पप्पूने मस्त लाटली चपाती. आता हे छोटा आलाय ना, याचे 2 भाग कर. आता ही साईज बघायची, याचे 2 भाग कर. मस्त कापले. आता एकदम छान झाले, कापून वगैरे झाले. आता तुम्हाला मी तळून दाखवते. तेल तापलं काय बघूया. नाही तापलाय, थोडा तापायला पाहिजे. तेल तापलं की असं आपण जी वस्तू टाकू ना ती अशी वरती येते. आता मी त्याच्यामध्ये थोडा आता तेल तापलाय. आता थोडा गॅस आहे ना मीडियम करते, कारण हे एक एक सोडायला आहे ना टाइम लागतो ना त्याच्यासाठी. असे टाकले ना तेलामध्ये की असे फुगून वरती येतात. आता आपण थोडे वरती आले ना तेलात टाकल्यावर की ते हलवायचे आणि थोडा गॅस आहे ना परत फास्ट करायचा, कारण ते आहे ना लवकर भाजतात. कारण ते पातळ आहे, ते भाजायला काय टाइम नाही लागत. आणि सोडताना आपण गॅस बारीक करायचा. असा मस्त थोडा कलर चेंज व्हायला द्यायचा. आणि आता मी गॅस आहे ना परत बारीक करते आणि हे काढून घेते. ते सर्व काढून घ्यायचे. याला तेल कसं थांबून राहत नाही, कारण आपण पिठामध्ये तेल मिक्स केलेलं आहे ना. एकदम सुके सुके आलेत बघा, मस्त कुरकुरीत. आवाज पण किती छान येतोय. आता असे मी सर्व मला करून दाखवते. बघा तिला तेलाची भीती वाटते आहे काय, कशी पुढे आली आहे दिल. पप्पून एक पोळी पण लाटली, कापून पण दिली आणि थोडीफार मला तळायला पण मदत केली. आणि एकावर एक टाकायचे नाही, कारण ते आहे ना चिपकतात. आपण जेव्हा लाटतो आणि कापतो ना तेव्हा ते एकावर एक नाही टाकायचे, आणि ते चिपकतात. लाटतानाच लाटून झाल्यावर लगेच लगेच तेलात टाकायचे. आता तुम्हाला दाखवायचं म्हणून मी लाटून सर्व घेतले आणि एकावर एक टाकले. पण ते एकावरती एक टाकलेलं ते नंतर चिपकले, खाली चिपकले. म्हणजे जेव्हा तुम्ही लाटाल एक लाटाल त्यानंतर ते तेलात टाकून एक पोळी लाटून ती तळून घ्यायची तर दुसरी लाटायची, असं करायचं. एकदम मस्त कुरकुरीत छान झाले. चांगली किती आवाज मस्त येतोय, छान येतोय. हा.